धुळ्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाला मोठे बळ माजी आमदार फारुख शहाच्या नेतृत्वात अनेकांचा पक्षप्रवेश धुळे शहराचे माजी आमदार फारुख शहा यांच्या विकास कामांवर विश्वास ठेवून शहरातील वार्ड क्रमांक तेरा मधील कबीरगंज व जनता सोसायटी परिसरातील अनेक नागरिकांनी सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि अल मदत ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात जाहीर प्रवेश केला एका छोटेखानी कार्यक्रमात माजी आमदार फारुख शहा यांनी स्वतः पक्षाचा रुमाल टाकून या सर्व नवीन कार्यकर्त्यांचे आणि पदाधिकाऱ्यांचे पक्षात स्वागत केले यांच्या नेतृत्वाला मिळत असलेला वाढता प्रतिसाद या पक्षप्रवेशातून दिसून आला आगामी धुळे महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश अत्यंत महत्वाचा मानला जात असून या पक्षप्रवेशामुळे शहरात विशेषतः वार्ड क्रमांक तेरा आणि एकोणीस मध्ये अजित पवार गटाची ताकद लक्षणीय वाढल्याचे चित्र आहे निवडणुकीपूर्वीच फारुख शहा यांनी आपली राजकीय या पकड मजबूत करण्यास सुरुवात केल्याचे या सोहळ्यामुळे स्पष्ट झाले आहे या कार्यक्रमाला विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते धुळे क्राईम न्यूज साठी अब्दुल रहमान मलिक धुळे मैं कौसर शाह एम आई एम स्टूडेंट विंग का जिला सचिव आमदार साहब का मैं तरक्याती काम देख के आमदार साहब ने जिस तरह तरक्याती काम से तेरह सौ करोड़ की निधि से शहर दुनिया में तरक़ियाती कामों का जाल बिछाया है उसको मुतासर होते हुए और अभी पढ़ा साहब ने जो अपने अंक पे एमएससीबी पे एमएससीबी के जो लोग अवैध कार्रवाई कर रहे थे वार्ड नंबर उन्नीस में जिम्मेदार में आता है आमदार आंदा, साहब और रफिक पठान साहब को देखते हुए राष्ट्रवादी राष्ट्रवादी पार्टी में, में मेरे ग्रुप को लेकर सरकार को लेकर आज पक्ष प्रवेश करने आमदार फारूक शाह साहब के घर पर आए आज फरोज़ सात नवम्बर दो हज़ार पच्चीस शहर दुलिया के कर्तव्य दक्ष रूप रुपन असम्बली जनाब फारूक शाह साहब के विकास कामों से मुतासर होकर अभी के वार्ड नंबर तेरह में कबीरगंज जनता सोसाइटी का एक बहुत ही फाल ग्रुप जिसका नाम अल मदद ग्रुप है जो सोशल कामों में बहुत ज़्यादा एक्टिव रहता है वो ग्रुप के सैकड़ों कार्यकर्ताओं ने और ग्रुप के सभी हजरात ने फारूक शाह साहब के नेतृत्व में राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष में शमूलियत इख्तियार की